नमस्कार, अभिरुची रेसिपीमध्ये मी नमिता आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत मफिन्स बटर केक आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्वप्रथम बेकिंग बनवताना मेजरमेंट हे खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी मी 120 ग्रॅम या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता हे मी मिक्स करून घेणार आहे, चाळून घेणार आहे. हे मी साईडला ठेवून देते. त्यानंतर मी आता 3 अंडी घेतलेली आहेत. तर आता या अंड्यांमधला आपण पिवळा जो भाग आहे तो वेगळा आणि जो व्हाईट आहे तो वेगळा करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी या अंड्यांमधलं जो पिवळा योक आहे तो वेगळा करून घेतलेला आहे आणि एग व्हाईट हे वेगळं करून घेतलेलं आहे. आता आपण बीटरच्या साहाय्याने जे आपले एग व्हाईट आहे ते छान असं फेटून घेणार आहोत. फ्लफी होईपर्यंत ते छान असं फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे आपण हे 5 मिनिटं तरी फेटून घेणार आहोत चांगलं असं. या प्रकारे पूर्णपणे फेस येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे ते. तुम्ही पाहू शकता की किती फ्लफी झालेलं आहे ते. फेटून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी या पातेल्यामध्ये जो आपण अंड्याचा पिवळा भाग घेतलेला आहे 3 अंडे, त्यामध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखर देखील मी 120 ग्रॅमच घेतलेली आहे. जेवढा मैदा आहे तेवढीच पिठी साखर आणि 1/4 चमचा मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. आणि 120 ग्रॅम मी बटर घेतलेलं आहे ते. आता हे देखील आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत बीटरच्या साहाय्याने. 5 मिनिटं हे देखील मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता एक 5 मिनिटं मी फिरवून घेतलेला आहे, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता आपण हे मिश्रण जे एग व्हाईट आहे त्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी हे सगळं मिश्रण यामध्ये घेतलेलं आहे आणि आता आपण हे देखील बीटरच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत एक 5 मिनिटं. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे चेंज झालेलं आहे, असं क्रीमी झालेलं आहे ते. मी कंटिन्यू 5 मिनिटं ते फिरून घेतलेलं आहे. एक 5 मिनिटानंतर आता आपण त्यामध्ये हळूहळू मैदा टाकणार आहोत. मैदा टाकून फिरवून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये उरलेला जो मैदा आहे तो सगळा टाकलेला आहे यामध्ये आणि आता बीटच्या साहाय्याने फेटून घेते 1-2 मिनिटं. तुम्ही पाहू शकता आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडं हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. मी आता आपला ओव्हन प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे 180 डिग्री सेल्सिअसवर 10 मिनिटांसाठी. तोपर्यंत मी बेकिंग ट्रे घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे पेपर कप लावून घेत आहे. पण त्याआधी मी या बेकिंग ट्रेला खाली बटर लावून घेत आहे आणि त्यावर पेपर कप ठेवते आहे, कारण ते खाली चिटकू नये यासाठी मी बटर लावून घेत आहे पूर्ण ट्रेला. तर या पद्धतीने मी सगळे पेपर कप लावून घेतलेले आहेत. आता एका चमच्याच्या साहाय्याने मी 2-2 चमचे मी हे बॅटर यामध्ये टाकत आहे. अर्धा कपच भरायचा आहे, जेणेकरून कारण हे जे आपले मफिन्स केक आहेत हे फार फुलतात, त्यामुळे हे बॅटर अर्धच भरायचं आहे कपमध्ये. तुम्ही यामध्ये चॉकलेट क्यूब्स टाकू शकता किंवा टुटी फुटीही टाकू शकता वरून, तुम्हाला जर डेकोरेशन हवे असेल तर. अंदाजे मी 2-2 चमचे सगळ्या कपमध्ये हे बॅटर टाकलेलं आहे. मी हे सगळे कप भरून घेतलेले आहे आणि आता आपण हे बेक करण्यासाठी 20 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. आपले केक हे हळूहळू फुलायला लागलेले आहेत. एक 10 मिनिटानंतर पाहू शकता किती छान फुललेले आहेत आपले केक. आणखी 10 मिनिटं आपण ठेवणार आहोत. त्यात थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण ठेवणार आहोत. एक 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान कलरही चेंज झालेला आहे आणि मस्त फुलून वर आलेले आहेत. आता 20 मिनिटानंतर मी एका नाईफनी चेक करते की आपले केक तयार झालेले आहेत की नाही. बघू शकता तुम्ही अजिबात आपल्या नाईफला चिटकलेले नाही, याचा अर्थ पूर्णपणे आपले केक बेक झालेले आहेत.
आता मी हा ट्रे काढून घेत आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून देत आहे 10 मिनिटांसाठी. तुम्ही पाहू शकता आपले केक किती स्वीट दिसत आहेत, किती छान दिसत आहेत. आता मी थंड झालेला आहे. आता मी तुम्हाला एक केक तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की किती छान असा केक झालेला आहे आपला, एकदम फ्लफी झालेला आहे. मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. खूप मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे केक. खूप छान आपले हे स्वीट असे मफिन बटर केक तयार झालेले आहेत.